उत्तम छुपी वस्तू निवडलीस. घोड्यावर हुकूमत, नजर तेज, तलवारीत वीज. सवाल एकच, टकमक टोकाची भीती नाही वाटली? राज, भीती प्रतापगडाच्या पायथ्याशीच वाघनाख्यात बदलली ना. अफजल खान टरकन फाटला. गनिमाचं रागात गळालं आणि आई भवानीच्या वटातून हसू टपकलं. त्या टपकल्या हसण्यावर ह्यो राव पोचलाय महाराज. वा राव वा. हे मानाचं कडा. महाराज,